रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आणि एक चांगला उपक्रम घेतलेला आहे। त्या निमित्ताने आज वेगवेगळे जे खेळाडू आहेत ते या शहरातनं घडावेत अशी आमची इच्छा आहे। समीर केतकर जे आहेत कैलासवासी हे त्यांची एक आज आम्हाला उणीव भासते आहे ह्या कार्यक्रमात। तर असेच त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम घेऊन ह्या कणकवलीसाठी काहीतरी करावं ही आमची इच्छा आहे आणि सर्व खेळाडूंना बद्दल आपल्या शुभेच्छा आहेत। मंडळाचं उद्देश हेच असतं की ज्यावेळी सगळे खेळाडू येत असतात त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना कुठेतरी पुढे या स्पर्धेला वाव देणं, या स्पर्धेतून ते कुठेतरी मोठ्या क्षेत्रात जाऊन खेळणं हे आमचं प्रत्येक वर्षी ठरलेलं असतं। आणि प्रामुख्याने मी सांगेन की ह्या स्पर्धेसाठी जे राबलेले आमचे जे सगळे मित्रमंडळी आहेत त्यांच्या आधी मी मनपूर्वक सर्वांचे आभार मानतो। आणि ह्या स्पर्धा ह्या दरवर्षी आम्ही घेतच असतो। त्याबरोबर एक समाजोपयोगी सगळे कार्यक्रम असतील, मग ते आरोग्यातील असतील, क्रीडा असतील किंवा आणि कुठल्याही क्षेत्रातले असतील ते आम्ही सतत घेत असतो। आणि ह्यासाठी महत्त्वाचं मी म्हणजे जे माझे मदतकार्य जे मला नेहमी करत असतात, जे वैभव मालंडकरसाठी जे त्याच्या पाठी हात त्यांनी जो ठोपटलेला आहे सगळ्यांनी, त्यांच्या आधी मी मनपूर्वक आभार मानतो। तसेच या खेळाडूंचे सर्वांचे आभार मानतो। हे सगळीकडे खेळ आलेले आहेत आणि सगळ्यांना मिळून ही जी स्पर्धा मोठी आणि उज्ज्वल ह्याच्यापेक्षाही मोठी करायची ही आम्ही जिद्द ठेवलेली आहे। आणि आमच्या मंडळामार्फत या सगळ्या सहकाऱ्यांसोबत घेऊन ह्यापेक्षाही मोठे उद्दिष्ट आपण ह्या स्पर्धेच्या माध्यमातून गाठणार आहे। आणि मी सर्वांचे आभार मानतो की सगळ्यांनी आपल्याला मदतकार्य केलेलं आहे त्यांचं सर्वांचं। धुमाळे घराणं म्हटलं की गरजूंना मदत करणारं घराणं हे ठरलं जातं। सगळेच धुमाळे कुटुंबीय नेहमीच लोकांच्या मदतीला धावून येत असतात। आता समाजकारण करायचं म्हटल्यावर त्यासाठी राजकारण हे असलं पाहिजे, त्याशिवाय ते सगळंच होऊ शकत नाही। त्यामुळे एक चांगला उपक्रम म्हणून आपण त्या क्षेत्रात पदार्पण करायचं ठरवलं आहे। ह्या क्रिकेट स्पर्धेत टेमवाडी आयोजित क्रिकेट स्पर्धा 2023 कणकवलीतले युवा पिढी आणि खेळाडू हे कुठेतरी ह्यांनी कुठेतरी नाव आपलं उज्ज्वल केलं पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे। आम्ही नेहमीच त्यांना प्रोत्साहित करतो आणि त्यांना आम्ही शुभेच्छा देतो। पुढे ह्या मंडळाने पुढे मोठ्या स्तरावर स्पर्धा आयोजित कराव्या, राज्यस्तर असेल आणि मोठे खेळ असतील, दुसरे खेळ असतील, एवढीच माझी अपेक्षा आहे आणि त्यांना मी शुभेच्छा देतो। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।